काल संजय राजाराम राऊत यांच्या मालकाने महाविकास आघाडी म्हणून बीकेसीच्या सर्वात लहान अशा कोपऱ्यामध्ये सभा घेतली आणि त्या सभेमध्ये काही विषय मांडले। आता कालची जी वज्रमुठ्ठाची जी काही सभा झाली त्याची एवढी वाईट अवस्था आता उद्धव ठाकरे आणि त्याच्या सहकाऱ्यांची झालेली आहे। आता पुढची महाविकास आघाडीची मुंबईत सभा कुठल्या तरी मंगळ कार्यालयामध्ये घेण्याची पाळी त्यांना येणार आहे, एवढा माझा ठाम विश्वास आलेला आहे। कालची एकंदरीत जी गर्दी आलेली होती त्याची अगर माहिती अगर व्यवस्थित अगर आपण नजर फिरवली असेल तर 80% अल्पसंख्याक समाजाचे लोक होते। तो मूळ मतदारसंघ जिशान सिद्दीकीचा आहे। उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे महाराष्ट्र जिंकण्याची बाता करतात, पण नाकाखालचा मतदारसंघ काँग्रेसकडे देऊन ठेवलेला आहे आणि 80% लोक अल्पसंख्याक समाजाची होती। म्हणूनच तुम्ही जितेंद्र आव्हाड बोलत असताना बघा मध्ये मध्ये हिंदीमध्ये ते बोलत होते, आमच्याकडे ही माहिती आली आहे की त्याच्यातल्या असंख्य अल्पसंख्याक समाजाच्या लोकांना, मुसलमान समाजाच्या लोकांना टोप्या काढून बसायला सांगितलेलं होतं। आता नेमकं उद्धवजींचं हिंदुत्वाचा हाच अर्थ आहे का, हा मला प्रश्न त्यांना विचारायचा आहे। बाळासाहेबांना कालची सभा बघितल्यानंतर किती त्रास झाला असेल हा विचार पण आपण करू शकत नाही। काल उद्धवजीने, अजितदादांनी माझ्या ह्या पत्रकार परिषदेबद्दल उल्लेख केला। तसं म्हटलं तर अजितदादांना सगळंच माफ आहे, ते करमुक्त आहेत, म्हणून त्यांच्यावर काय मी टीका करणार नाही। पण उद्धवजींना मी सांगेन किंवा संजय राजाराम राऊताच्या मालकाला सांगेन की तुमच्यावर बोलल्यानंतर तुम्हाला खूप झोपतं, तुम्ही मग तीनपाट बिनपाट बोलणार, पण तुमचा जो काय सकाळचा जो भोंगा काय कर्मचारी जो रोज सकाळी येऊन काही वर्षापासून जे आमच्या नेत्यांवर, केंद्र आणि राज्याच्या नेत्यांवर वैयक्तिक टीका जी करतात ते तुम्हाला एवढ्या वर्ष दिसलं नाही। ही तर माझी 5वीच पत्रकार परिषद आहे। उद्धवजींना सांगेन मी फक्त 2% माहिती अजून बाहेर काढली आहे, अजून 98% माहिती बाहेर यायची बाकी आहे। पण मी पहिल्या पत्रकार परिषदेला सांगितलं होतं की मी किती माहिती काढावी, ती किती माहिती महाराष्ट्राला द्यावी, हे सगळं तुमच्या कामगारावर आहे। तुमचा कामगार रोज सकाळी येऊन माझ्या नेत्यावर, माझ्या पक्षावर अगर बोलायचं बंद करेल तर माझी पत्रकार परिषद बंद होतील। तुम्ही कधी आमच्या देवेंद्रजींच्या वर टीका, वैयक्तिक टीका करणार, त्यांच्या शरीरावर बोलणार, त्यांच्या कुटुंबावर पाहिजे तेवढं बोलणार,
आमच्या चंद्रकांत दादा पाटील साहेबांना नाव ठेवणार? आमच्या प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंवर तुमचे काही नेते वैयक्तिक टीका करणार? त्याच्याही पुढे तुम्ही स्वतः मुख्यमंत्री साहेबांच्या लहान नातवावर काय बोललेला? त्या विचाराने अजून जग पण बघितलेलं नाही. त्याच्या नातवाचा उल्लेख करून तुम्ही वैयक्तिक टीका करतात. आता तुमच्यावर बोललं तर तुम्हाला एवढं झोलतंय बुडाखाली, पण तुम्ही काय आमच्यावर काही बोलत बसलात तर आम्ही गप्प बसणार नाही. पहिलं तुमच्या त्या शकुनी मामाला सांगा, तुझ्या सकाळचं 10 वाजताचा थोबाड बंद कर, मुद्द्यावर बोल, खोटे नाटे आरोप करायचे नाही, वैयक्तिक टीका करायची नाही. नाहीतर 5 पत्रकार परिषदेमध्ये तुम्हाला एवढी आग लागलीये, माझ्या अजून पत्रकार परिषद होत राहिल्या तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फिरणं अवघड होऊन जाईल. काल उल्लेख करतात की अदानींच्या वर एक चरित्र लिहिलं पाहिजे, त्यांच्यावर कारवाई नको पण चरित्र लिहिलं पाहिजे की श्रीमंत कसं व्हायचं. पण मला असं वाटतं की अदानींच्या चरित्रावर चरित्र लिहिण्यापेक्षा प्रत्येक मराठी मुलांनी, तरुणांनी, तरुणींसाठी उद्धवजी तुम्ही तुमचं एक चरित्र लिहा ना, की कुठलाही धंदा न करता, कुठलाही व्यवसाय न करता, कुठलाही ऑफिसचा पत्ता नसताना पण तुमच्याकडे एवढी संपत्ती आली कुठून? तुमच्या मातोश्रीचं 1 से 2 झालं कुठून? तुमचा इन्कम सोर्स काय? तुम्ही या ज्या मोठ्या मोठ्या गाड्या फिरवतात त्यासाठी तुमचं काय इन्कम आहे नेमकं? कुठला धंदा करता? कुठली कंपनीमधून तुम्हाला हा सगळा इन्कम येतोय? आम्हाला माहिती आहे की अदानी साहेबांच्या एवढ्या एवढ्या कंपन्या आहेत, त्यांचे एवढे एवढे उद्योग आहेत, त्या उद्योगामुळे त्याची एवढ्या एवढ्या पद्धतीने इथपर्यंत पोहोचलेले आहेत. पण नेमकं तुमचा इन्कम कुठून येतो? तुमचा मुलगा किंवा तुमच्या घरात फिरणाऱ्या गाड्या मराठवाड्याच्या कुठल्या आमदाराच्या नावाने आहेत? ज्या आमदाराच्या मेडिकल कॉलेजमध्ये तुम्ही पार्टनर पण आहे. स्वतःच्या गाड्या फिरवायच्या नाहीत, हक्काच्या म्हणजे स्वतःच्या पैशांनी गाड्या फिरवायच्या नाहीत. तुमचे जे नवीन मातोश्री 2 बांधलंय 2, ते कोणाच्या पैशांनी बांधलंय? तुमच्या पैशांनी. त्याहीबद्दल जरा आपल्या चरित्रामध्ये लिहा ना, पुस्तक लिहा ना. अरे मराठी तरुणांना कळून दे, हे मालामाल विकली झाले कशात तुम्ही? त्यांना पण हा फॉर्म्युला द्या ना. 1चे 2 आमचा बिचारा मुंबईतला राहणारा मराठी माणूस नालासोपारा, वसई, विरार, डोंबिवलीकडे फेकला गेलेला आहे. साध्या 400, 500 स्क्वेअर फूटच्या छोट्या खोलीमध्ये राहतो. सगळ्या मुंबईच्या मिलच्या जमिनी आणि इकडचं घर विकून तिथे राहायला गेलेला आहे बिचारा. त्याला पण तुमचा फॉर्म्युला जरा कळून दे ना बाबा. उद्धव ठाकरे, कुठला धंदा न करता श्रीमंत बाबा कसं व्हायचं, खोके कसे मिळवायचे, हे पण जरा कळून दे. त्यांनाही कळून दे की बाबा आपल्या बॉडीगार्डच्या माध्यमातून खोके कसे वाटले जातात. मुंबईच्या एसटीपी प्लांटमध्ये 15% प्रत्येक एसटीपी प्लांटच्या मागे कोणी मागितले आणि ते मिळाले नाही म्हणून त्याला का ती योजना राबवली नाही? आता भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यानंतर ती योजना राबवली गेली, पण तेव्हा 15% कोणी मागितले? आमच्याकडे पण राजपूत नावाचा बॉडीगार्ड असला पाहिजे हो तुमच्यासारखा, जो खोके पोचवतो. वहिनींचे एवढे, मेवण्याचे एवढे, मुलाचे एवढे, वाटणी जे होते ना, त्यासाठी पण तुमच्या सारखा पण कोणतरी राजपूत नावाचा बॉडीगार्ड आमच्याकडे पण हवा, मराठी तरुणांकडे हवा.
खोटं असेल तर त्याचे काही कॉल रेकॉर्डिंग आहेत माझ्याकडे, आम्ही ऐकलेले आहेत, आवाजाचे आहेत. म्हणून उद्धवजी, दुसऱ्यांचे चरित्र लिहिण्यापेक्षा माझ्या महाराष्ट्रातल्या मराठी तरुणांसाठी तुमचं कधीतरी आत्मचरित्र बाहेर येऊन दे किंवा चरित्र बाहेर येऊन दे. तुमच्या फॉर्म्युला आम्हालाही करून दे की हाऊ टू बी अ बिलियनर बाय उद्धव ठाकरे. हे पुस्तक जरा बाहेर येऊन दे, जेणेकरून आम्हालाही कळेल. आज सकाळी संजय राजाराम राऊत, शकुनी मामा, मोठा आरोप केलाय किकबॅकचा, की बारसूमध्ये किकबॅक मिळालेले आहेत. तर मग ह्या एसटीपी प्लांटमध्ये कोणाला किकबॅक पाहिजे होते? राजपूतनी कोणाला फोन केला किकबॅकसाठी? कोण 2-2 कोटीचे घड्याळ घालतात? जसरा नावाच्या जो कुटुंबाचे झू मध्ये राहतात त्यांच्याकडे कोणाचे डायमंड ठेवलेले आहेत? ते कुठल्या किकबॅकच्या माध्यमातून आले? हेही जरा कळून दे लोकांना. मग किकबॅक काय असतं? जसं तुम्ही बारसूच्या बद्दल माहिती देता ना, तर ह्याची माहिती आम्ही देतो की बाबा किकबॅक कशी मिळालेली आहे. आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल बोलताना ही माहिती आम्ही देतो ना, बाहेर नावासकट देतो. हे फक्त तुम्हाला त्यांचा उल्लेख केलेला आहे. मग पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये पाहिजे नावं देतो, कोण कुठे कसं असतं. म्हणून परत सांगतो उद्धवजी, तुमच्या या सकाळच्या कामगाराला गप्प बसायला सांगा. तुम्हाला महाराष्ट्राचं वातावरण बरं करायचं असेल तर ते तुमच्या हातावर आहे, तुमच्या हातात आहे, आमच्या हातात नाहीये. तो हाकनाक आरोप आमच्या नेत्यांवर करेल, वैयक्तिक टीका करेल. त्याला पहिल्या दिवशीच सांगितलेलं, तू बोलशील तर त्याच्या डबल आम्ही बोलू शकतो. 39 वर्ष राणे साहेब आणि हे सगळे शिवसेनेमध्ये राहिलेले आहेत. तू तेव्हा शिवसेनेमध्ये पण नव्हता. हा उद्धव ठाकरे कुठल्या सकाळचा साबण वापरतो हेही आम्हाला माहिती आहे, लक्षात घे. म्हणून आमच्या नादात पडू नकोस. तू गप्प बस आणि तुझ्या मालकाने मुलाला वाचव. उगाचच्या मोहित कंबोजच्या नादी लागू नकोस. तुझी इच्छा आहे ना की तुझ्या आदित्य आणि तेजस ठाकरेचे नाईट लाईफचे काही माहिती बाहेर यावी, येईल आता बाहेर. त्याचा जबाबदार तू असणार, आम्ही लोक नाही. तू पहिली मस्ती केलीस, तू पहिलं बोट घातलंस आणि आता त्याचे परिणाम तुझ्या मालकाला भोगायलाच लागणार. हे तू लक्षात ठेव. पोलिसांनी खरं म्हटलं तर संजय राऊताचं थोबाड बंद करण्याचे काहीतरी नियोजन करावं. आमच्या कोकणामध्ये हे जे काय भांडणं लावण्याचं काम तो इथून बसून करतोय. मी माझ्या अगोदरच्या पत्रकार परिषदेमध्ये पण सांगितलेलं की बारसूत जाताना उद्धवजींच्या माध्यमातून लोकांकडून काही टिळकनगरच्या गुंडांना संपर्क केल्याचं काम चाललंय. जे मकोकामध्ये आतमध्ये होते, 302 मध्ये आतमध्ये होते, त्यांना मेसेजेस दिले गेलेले आहेत, जे मी 1-2 दिवसामध्ये स्क्रीनशॉट सकट सांगणार, त्यांचे गाडी नंबर सकट सांगणार. तुम्हाला अगर बारसूमध्ये लोकांना भेटायला जायचं असेल तर तुम्हाला गुंड कशाला लागतात? इथून कशाला गुंड टिळकनगरच्याने घेऊन जायला लागतात तुम्हाला विविध गँगचे? तू स्थानिकांना जाऊन भेटा ना तिथे, आणि किती स्थानिक आहे मोजून दाखवा. म्हणून संजय राऊतला सांगेन, तू वातावरण खराब तू केलेलं आहेस आणि आमचं कोकण उद्या अगर पेटलं तर तुला काय आम्ही व्यवस्थित ठेवणार नाही, हे तू लक्षात ठेव. आम्हाला प्रकल्प सगळ्यांना विश्वासात घेऊनच करायचा. मी परत सांगतो, आज पवार साहेबांची तीच भूमिका आहे, अजितदादांची तीच आहे, आमच्या फडणवीस साहेबांची पहिल्या दिवसापासून ती होती, मुख्यमंत्री साहेबांची पण आहे आणि उद्योग मंत्रीची पण आहे. पण हा कार्टा त्याला जसं घरात आग लावायचंय. काल उद्धव ठाकरे का अस्वस्थ होते? कारण का त्यांच्या घरातली लफडी ह्याच्यामुळे बाहेर येत आहेत. हा बोलू शकतो, स्पष्टीकरण देऊ शकले नाहीत की आदित्य आणि तेजस मध्ये हा का भांडण लावतोय, म्हणून ते काल अस्वस्थ वाटले. त्यांना वाटतंय की यांनी गप्प बसावं, पण बोलणार कसं? म्हणून सगळ्याला कारणीभूत. म्हणून सुरुवातीलाच सांगितलं, उद्धवजींना महाराष्ट्राचं वातावरण शांत ठेवायचं असेल तर त्या कार्टाच्या थोबड्यावर चिकटपट्टी लावा.